मित्रांनो इथे गाडी फसली दगडी घे छोटा दगडी फोर व्हीलर मध्ये आणि पुढे मागे आता गाड बांधतो पुढे मागे काय ढकलं नको गिर मध्ये गाडी दादा अशी सिंगल बांधून नाही बस बस अशी गाड चालणार ना काठी टाक काठी टाक गाडीला पण जोर द्या गाडी टाकल सगळी गाडी टाकल्याची त्या बाजून टाकल नाही या बाजूनी जोर आहे या बाजूनी ढकललं पाहिजे तिकडून ढकललं पाहिजे तिकडून खाली गेली होय तर मित्रांनो या ठिकाणी आहे ना खूप वेळापासून आम्ही आहे ना ट्राय करतोय गाडी प्रयत्न करतोय गाडी काढायची पांडुरंग बागमारे सरांना बोलवलो आम्ही इथे या ठिकाणी तर आता ते बघू आता काय मदत करते ते टायर खालचं काढलं ना टायर मोकळ होईल टायर मोकळ निघून जायचं कुदळा ना कुदळ ना तर टिका वासल ना ते घेऊन या ट्रॅक्टर आहे काय दुकानाचा ट्रॅक्टर जरी असला ना तरी होऊन जाईल तुम्ही गाडी चालवत होता तर मित्रांनो विषय काय झालाय ते गाडी काय निघ नाही आता इथं डोंगरामध्ये पलीकडं ना ट्रॅक्टर आहे तर आम्ही ट्रॅक्टर आणायला चाललोय आपण ऑलराऊंडर आहे ट्रॅक्टर जिबड बिबड सगळं चालवतो चला जाऊन ट्रॅक्टर घेऊन येतो आता हे बघा ह्या आंब्या झाड आणि इकडं आहे काजूच झाड काजू जो आपण काजू बदाम खातो ना त्याच झाड हे तिकड़ता है ते हो वाह
कशी काढली गाडी? इथे गेलेली आहे बो. काय नाही मित्रांनो, एवढी मेहनत करून ट्रॅक्टर घेऊन आलो आणि राहतो गाडी काढून घेऊन गेले ना, गाडी काढून घेऊन गेले. आमचं कष्ट जरा मेहनतीच वायाच गेलं आणि ती थांबला पण नाही, निघून गेला. जाऊ द्या ट्रॅक्टर नेऊन माघार लावतो आता. तर हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टर वगैरे लावून आलो आम्ही तिथं त्यांच्या दारात. काय राव, इज्जतच नाही आम्हाला त्यांच्यासाठी एवढं मेहनत केलेली. थँक्यू नाही काय, थँक्यू. गाडी निघलं 5 मिनिट त्यांनी वाट बघावं, ट्रॅक्टर आणा गेलो त्यांच्यासाठी. काय ना, जाऊ द्या. आपले बिचारे लागलं नाही नशीब त्यांना. आणि महत्वाची गोष्ट मित्रांनो, ती ह्या साईडला वळाले म्हणून ते धडकले. जर त्या साईडला वळाले असते का डायरेक्ट खालीच 2-3 किलोमीटर खालीच, 2-3 किलोमीटर कार्यक्रमच. तुम्हाला दाखवतो मी ते कुठे गेलते आणि त्या बाजूला काय होतं ते. इथं मित्रांनो गाडी गेली होती आणि इकडे हो काही टर्न होता आणि ह्या साईडला तुम्ही बघा काय आहे ते. बघा वरून घेतलेले. तरी मित्रांनो जाऊ द्या, गेले नशिबाने चांगले आपले. तर हा पण ब्लॉग कसा वाटला सांगा. धन्यवाद.